हॅलो फ्रेंड्स, मनीषा रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे। आज आपण छान अशी कांद्याची स्टाईल कांद्याची पात बनवणार आहोत। त्यासाठी लागणारे साहित्य म्हणजे ही कांद्याची भाजी, एवढी मठाची डाळ, लसूण, मीठ, शेंगदाण्याचं कूट, मिरची, हळद, हिंग, जिरं, कढीपत्त्याची पावडर, एवढंच साहित्य लागणार आहे आपल्याला। सर्वप्रथम मी गॅसवर कुकर ठेवलेले आहे। त्यानंतर ही जी काही भाजी आहे ही छान तयार करून घेतलेली आणि धुवून घेतलेली। आता तिला आपण पाण्यातून काढून घ्यायचं, तिच्यातलं पाणी पूर्ण काढून घ्यायचं। भाजी स्वच्छ धुणे गरजेचं असतं। अतिशय छान अशी ताजी भाजी बघा, छान भाजी येईल आपली। फक्त ती या पद्धतीने करा। आता कुकर टाकलेले, त्यात 1-1.5 पळी तेल टाकायचं आहे। आपल्याला भाजी किती हवी त्या पद्धतीने 1.5 पळी तेल टाकलं। गॅसची फुले, त्यात मी आता जिरं टाकते। त्यासाठी लागणारी चटणी आपण काढून घेऊ। दोन चमचे मिरची पावडर, पाव चमचा हळद, पाव चमचा कढीपत्त्याची पावडर। आता जिरं वरती आले बघा, त्यात आपण लसणाची पेस्ट टाकू। लसूण तळला जाऊ द्यायचा आहे, छान वास येतोय। आता त्यात मी मिरची आणि हळद, कढीपत्त्याची पावडर टाकली। त्यात मठाची डाळ, आपण मठाची डाळ आपल्याकडे नसेल तर हरभऱ्याची डाळ किंवा तुरीची डाळही घेऊ शकता। एवढंच प्रमाण घ्यायचं, पण खूप पण नाही टाकायची, पण थोडीशी टाकायचीच, तेव्हाच आपली भाजी चांगली येते। आता याच्यातलं पाणी निघालेलं आहे। गॅसची फ्लेम कमी करते आणि कडक फोडणी झाली। ही भाजी कुकरमध्ये केल्यामुळे जरा लवकर शिजते। पातेल्यात ते केले तर चालते, पण मग ते आपल्याला 2-3 वेळा पाहावी लागते शिजली की नाही। थोडं कमी पाण्यामध्ये भाजी छान लागते, थोडासा रस्सा। गॅस पुन्हा फुल केलं, त्यात आता चवीनुसार मीठ टाकायचे। 1 चमचा मीठ मी टाकते। आता सर्व भाजी व्यवस्थित कलसून घ्यायची। त्यात मी 1 मग्गा पाणी टाकलं शिजण्यासाठी, आणि थोडासा रस्सा हवा आहे आपल्याला भाजीचा, यासाठी। बघा आता एवढंच प्रमाण ठेवायचं पाण्याचं, खूप रस्सा नाही करायचा। त्यात गरजेपुरतं शेंगदाण्याचं कूट टाकून घेऊ।
ते व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आता ही भाजी भाकरी आणि पोळीबरोबर छान लागते. आता हिला 5 मिनिटापर्यंत आपण शिजू देणार आहोत. आता आपण कुकरचं झाकण लावून घेऊ आणि 5 मिनिटं तिला शिजू द्यायचं आहे. 5 मिनिटानंतर पाहू आपण ही भाजी कशी झाली. 5 मिनिटं झालेले आहेत. शिट्टी होईलच त्याच्या आधीच मी गॅस बंद करते. आता आपण पुन्हा 5 मिनिटं गॅस कुकर गार होऊ द्यायचं आहे आणि त्यानंतर आपण कुकर उघडून भाजी पाहणार आहोत. कुकर गार होतो तोपर्यंत आपण भाकरी करून घेऊ. गॅसवर तवा ठेवला आहे तापायला. या पद्धतीने भाकरी थापायची असते. मध्ये जाड राहायला नको म्हणून शेवटी मध्ये बारीक करायचं. जाड बारीक भाकरी व्यवस्थित पाहायची आणि त्या हिशोबाने तिला वाढवायचं. तवा तापलेला आहे. त्याच्यावर मी ही भाकरी या पद्धतीने टाकते. व्यवस्थित पाणी लावून घ्यायचं आहे तिला. तिला छान पाकून राहतो. तर ती भाकरी शिजेपर्यंत आपण दुसरी भाकरी करायला घेऊ. लावण्यासाठी पीठ काढलं बाजूला. मध्यम साईजचं एवढं पीठ एका भाकरीला लागतं. त्याचा परत गोळा करून घ्यायचा. पाणी लागता लागता टाकायचं. एकत्र टाकलं तर ते कमी जास्त होऊ शकतं. पिठात पाण्याचं प्रमाण व्यवस्थित हवं असतं गरजेनुसार, तेव्हाच ते आपली भाकरी चांगली येते. आता हे वरचं पाणी वाढलेलं आहे. आपण ही भाकरी उलथून घेऊ. आता पुन्हा त्याची खालची बाजू शिजू द्यायची. तोपर्यंत आपलं इकडं काम चालू ठेवायचं. कांद्याच्या पातबरोबर अशा बाजरीच्या भाकरी खूप छान लागतात. गरम गरम खायचं पण त्याची टेस्ट अजून चांगली असते. भाजी भाकरी झाल्याबरोबर जेवायला बसायचं. थोडं कडक पीठ वाटलं तर पाण्याचा हात लावायचा आणि त्याला असं रगडून घ्यायचं. मशागत करायची व्यवस्थित, म्हणजे भाकरीला तडे जात नाही. आता पीठ मऊ झाले छानपैकी. त्याचा गोळा तयार करून घेऊ. कच्चा भाग असेल तो भाग गॅसच्या फ्लेमवर आपण ठेवायचा. दोन्ही बाजूला लक्ष ठेवायचं. आपल्या हातातली भाकरी आणि गॅसवरची भाकरी. सरावाने ह्या क्रिया पटापट होतात. बघा तर तुम्ही पाहता कुठेही व्हिडिओ स्किप केला नाही. आपल्या एवढ्या 2 भाकरी तयार झाल्या. 5 मिनिटामध्ये साधारणतः एक भाकरी होते. आता ही भाकरी खालचा भाग व्यवस्थित शिजलेला आहे. थोडं प्रेस केलं की कच्चा भागही शिजून जातो. आता आपण याला तवा उतरून घ्यायचा आहे आणि गॅसवर ठेवायचं. आपल्या हाताला चटका लागायला नको म्हणून कुठला तरी चमचा घ्यायचा किंवा खुरपी घ्यायची. उलट नाही.
आता सर्व भाग आपण व्यवस्थित तिचा शिजवून घेऊ. छान फुलकी आहे बघा आपली भाकरी. हे वाफ सांभाळायची, त्याच्याने आपल्या हाताला चटका बसू शकतो. थोडं येतो म्हणजे ज्या बाजूने वाफ निघते त्या बाजूला आपला हात ठेवायचा नाही. अशी सुंदर अशी भाकरी आपली तयार झालेली. त्याचा भाग आपल्याला मऊ वाटत असेल तोही थोडासा शिजवून घ्यायचा आहे, म्हणजे कडक आपली भाकरी तयार होईल. आपली भाकरी झालेली आहे. थोडंसं तवा टाकू द्यायचा, तोपर्यंत आपण ही भाजी टाकू. असं त्याच्यात वाफ आहे. आपण ही भाकरी टाकून देऊ. सर्व वाफ काढून घ्यायची. जास्त पण गाळ नसते होऊ द्यायची भाजी. नॉर्मल शिजवायची 5 मिनिटापुरते, कारण हिरवी भाजी असते आणि डाळ पण बारीक असते मठाची डाळ, त्यामुळे ती लवकर शिजते. हरभऱ्याची डाळ शिजायला थोडासा वेळ जास्त लागतो. बघा आता आपली छान अशी कांद्याची पात तयार झालेली आहे. कलरही मस्त आलेला आहे, रस्साही भरपूर आहे. ओके फ्रेंड्स, यासारख्या नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी मनीषा रेसिपीला सबस्क्राईब करा. थँक्यू.